आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हित रक्षणासाठी आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल, आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल. ऍक्टिव्ह मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महागड्या दुचाकींची चोरी करणारी टोळी कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. टोळी जेरबंद करत कोतवाली पोलिसांनी 5.50 लाखाच्या 6 दुचाकी केल्या हस्तगत. महागड्या दुचाकी चोरून त्या शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या. काही कालांतराने त्या वाहनांचा सोक्षमोक्ष लावायचा. ही त्यांची चोरीची सूक्ष्म पद्धत पोलिसांनाही चकवा देणारी होती. मात्र कोतवाली पोलिसांनी टोळीला जेरबंद तर केलेच, त्यानंतर त्यांनी चोरलेल्या महागड्या दुचाक्याही हस्तगत केल्या. याबाबत सविस्तर माहिती अशी. दिनांक 7 डिसेंबर रोजी नगरच्या वैभव घोरपडे यांची पल्सर गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरील दुचाकी चोर हे सराईत असून ते विविध भागातून दुचाकी चोरतात. ते सराईत नेवासा भागात सापडतील अशी माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक यादव यांनी लागलीच गुन्हे शोध पथक तयार करून नेवासा या ठिकाणी रवाना केले. या पथकाने 3 दिवस सूक्ष्म तपास करून त्या ठिकाणाहून अमित अशोक नगरे व धनाजी ज्ञानदेव कुचेकर दोन्ही राहणार नेवासा फाटा तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी चोरी केलेल्या दुचाकीबाबत माहिती विचारली, मात्र त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, खोटी माहिती देऊन तपासाची दिशाभूल केली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नगर शहरातून 3, संभाजीनगर येथून 3 अशा एकूण 6 मोटरसायकल चोरीची कबुली दिली. त्यामध्ये बजाज पल्सर NS 125, R15 पल्सर 220, HF डिलक्स 2, डेस्टिनी 125 अशा 6 दुचाकींचा समावेश आहे. अशा 5,50,000 6 दुचाकी कोतवाली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या दुचाकी वैभव अनिल घोरपडे राहणार बांबू गल्ली नगर, अंदमान मनसूर शेख राहणार झेंडी गेट अहमदनगर, सचिन साहेबराव जोगदंड राहणार छत्रपती संभाजीनगर, रामदास रांजणे राहणार संभाजीनगर, मिठू श्रीपाद वाल्लेकर राहणार इस्लामपूर अहमदनगर यांच्या असून एका वाहनाचे मालकाचा शोध घेणे सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगार दिवे, शाहिद शेख, AP इमानदार सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाडे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे व दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू आदींनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट संजय सावंत, ऍक्टिव्ह मराठी न्यूज अहमदनगर. ब्युरो रिपोर्ट ऍक्टिव्ह मराठी न्यूज अहमदनगर.